भारतामध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा तसंच विरोध करण्याचा अधिकार आहे, मात्र प्रत्येकानं आपली भूमिका कायदेशीर चौकटीत मांडावी अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ विचारवंत सुधींद्र कुलकर्णी यांनी दिली आहे. पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री खुर्शीद कसूर यांच्या नायदर हॉक नॉट डॉव्ह या पुस्तकाचं प्रकाशन समारंभाची सुधींद्र कुलकर्णी यांची संस्था ऑब्झर्वेशन रिसर्च फाउंडेशन ही संस्था आयोजक आहे. शिवसेनेला या पुस्तकाबद्दल किंवा एक पाकिस्तानचे नेते इथे येतात म्हणून त्यांचा काही आक्षेप असेल तर त्याचा विरोध ते करू देत, कारण विरोध करण्याचा सुद्धा त्यांना अधिकार आहे, स्वातंत्र्य आहे, पण तो विरोध शांतीपूर्वक असावा. आमच्या कार्यक्रमाला उधळून टाकू ही जी भाषा आहे की किंवा धमकी आहे, एक कानून विरोधी आहे, संविधान विरोधी आहे, आणि असं होऊ नये म्हणून आम्ही मुख्यमंत्री सन्माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी यांना मी पत्र लिहिले आहे, पोलीस आयुक्तांना सुद्धा पत्र लिहिलेलं आहे, कारण ही शासनाची जबाबदारी आहे की अशा कोणीही येतो आणि कानून कायदा आपल्या हाती घेतो, धमकी देतो आणि कार्यक्रम उधळून टाकतो असं होऊ नये. असं जर झालं तर महाराष्ट्राच्या अस्मितेला, मराठी अस्मितेला, भारताच्या अस्मितेला तो एक काळीमा असेल असं होऊ नये असं मला वाटतं. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.